नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा व समोरील बेल आयकॉन बटन दाबा। नमस्कार मित्रांनो, मी रोहन. आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत शेळी पालनामध्ये लसीकरणचे फायदे किंवा लसीकरण का करायचं याबद्दलची माहिती. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा. तसेच सबस्क्राइब बटन समोरील घंटा बटन दाबा, की त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, मी ज्यावेळेस माझी नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे तर त्या व्हिडिओची माहिती व तो व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण नव्याने शेळी पालन सुरू करणार आणि त्यामध्ये जर एखाद्या नवीन रोगाच्या जर आपल्या शेळ्यांना लागण झाली किंवा त्या शेळ्या आपल्या बळी पडल्या आणि जर त्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या शेळ्या किंवा त्याचे लहान करडे हे दगावण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हे सर्व म्हणजे टाळण्यासाठी की आपल्या शेळ्यांना होणाऱ्या नवीन होणाऱ्या रोगांपासून वाचवण्यासाठी आपण त्यांना लसीकरण करणं गरजेचं आहे. लसीकरण केल्यामुळे काय होणार मित्रांनो, जो नवीन रोग आपल्या शेळ्यांना ज्या नवीन रोगाची लागण होणार आहे तर त्यापासून थोडीफार बचाव म्हणून त्या नवीन रोगाची लागण होऊ नये याच्यासाठी आपल्याला लसीकरण करणं गरजेचं आहे. मित्रांनो, असं नाही की लसीकरण केल्यानंतर त्यांना रोग होत नाहीत. तर काही रोग असे आहेत जसं की लाळ्या, खुरकत, हे रोग लसीकरण करूनसुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये होऊ शकतात. कारण का त्या रोगाचं जे काय लक्षणं आहेत किंवा त्याच्याबद्दल जी काय माहिती आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की लसीकरण एक 3 ते 4 प्रकारचे आहे, जसं की PPR, ET, ES, FMD. तर हे जे लसीकरण आहे तर ह्याचं कसं करायचं किंवा त्याच्या पाठीमागच्या काय आपल्या शंका आहेत तर ते मी आपल्याला ह्या व्हिडिओमधून किंवा जी पुढची व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ह्या दोन्ही व्हिडिओमधून तुम्हाला ते सर्व काय क्लिअर होतील. तर मित्रांनो, आपण नव्याने शेळी पालन करणार, भरपूर खर्चही करणार आणि त्यामध्ये जर आपल्या शेळ्या दगवल्या तर कोणत्याही शेळी पालकाला ते फार मोठं नुकसान होणार आहे. तर ते नुकसान टाळण्यासाठी आपल्याला लसीकरण करणं गरजेचं आहे. तर लसीकरण करण्यापूर्वी मित्रांनो काही बाबी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस लसीकरण करणार आहे त्याच्या 8 ते 15 दिवस अगोदर आपल्याला त्या सर्व प्राण्यांची, शेळ्या असतील किंवा लहान करडे असतील तर यांचं जंत निर्मूलन करणं गरजेचं आहे, म्हणजेच की डिवॉर्मिंग करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होणार मित्रांनो, ज्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये जे जंत आहेत ते जर कमी झाले आणि त्यानंतर जर आपण त्यांना लसीकरण केलं तर जे लसीकरण जे असतं मित्रांनो, जे आपण लस त्यांच्या शरीरामध्ये देतो किंवा त्यांच्या कातड्याखाली देतो तर ती लस त्यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे पसरण्यासाठी कमीत कमी 21 दिवसाचा कालावधी लागतो. तर आपण 15 दिवस अगोदर, म्हणजेच की आपण जर आज लसीकरण करणार आहे तर 15 दिवस अगोदर त्यांना डिवॉर्मिंग करून घ्यायचं आहे की त्यांच्या शरीरामध्ये जे जंत आहेत ते कमी होतात व जे नवीन रोग आहेत किंवा रोगाचे जंतू विषाणू आहेत तर त्यांचं प्रमाण हे थोडंफार प्रमाणात कमी होतं, की अगोदर जे जंत आहेत ते पूर्णपणे नष्ट होतात. जे नवीन जंत आहेत ते जे होणार आहेत त्याचं प्रमाण थोडं कमी प्रमाणात होतात, की त्यांना हे लसीकरण जे आपण करणार आहे त्याच्यामुळे कुठेतरी थोडं आळा बसणार आहे, त्यांचं वाढतं प्रमाण हे कमी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, लसीकरण करण्याच्या जी वेळ आहे त्यावेळेस वातावरण थंड असलं पाहिजे, की सकाळी ऊन पडायच्या अगोदर किंवा संध्याकाळी ऊन नसल्यानंतर, म्हणजेच की सायंकाळच्या वेळेस, म्हणजे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी 6च्या नंतर त्यांना लसीकरण करायचं आहे. मित्रांनो, असं बऱ्याच वेळा होतं की जर आपण गाभण शेळ्यांना लसीकरण केलं तर त्या शेळ्या घाबरतात. तर या पाठीमागचं कारण काय मित्रांनो, म्हणजे सर्वत्र लसीकरण केलं तर 1-2 लसीकरण असे आहेत की त्यामुळे थोडं आपल्या शेळ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. मित्रांनो, काय होतं की ज्यावेळेस आपण लसीकरण करतो त्यावेळेस ते पूर्ण बॉडीमध्ये सर्क्युलेशनसाठी, पूर्ण बॉडीमध्ये पसरण्यासाठी 21 दिवसाचा कालावधी लागतो. तर या कालावधीमध्ये काय होतं मित्रांनो की काही शेळ्यांना थोडा ताप येतो व ताप आल्यानंतर थोडं सर्दी, हगवण थोडं चालू होतं. मग जर गाभण शेळ्या असतील तर त्यांना ह्याचं सर्दी, थोडा ताप येतो व त्याचं जर आपण लवकर लक्ष न दिलं तर त्या शेळ्या थोडा अशक्तपणा त्यांच्यामध्ये येतो, थोडी हगवण लागते आणि अशामध्येच त्या शेळ्या घाबरतात. तर शक्यतो
जर 3 ते 4 महिन्यात शेळ्या जर गाभणी असतील तर त्या शेळ्यांना लसीकरण न केलं चांगलं आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे लसीकरण करताना जे प्राणी आहेत ते प्राणी निरोगी असणं गरजेचं आहे. जर प्राणी आजार असतील, आपल्या शेळ्या जर आजार असतील किंवा जर अशक्तपणा त्यांच्या शरीरामध्ये असेल तर त्यांना लसीकरण मित्रांनो करायचं नाही. मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की लसीकरणाचे प्रकार, त्याची लक्षणं व त्यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय कोणते करायचे आहेत, त्याच्याबद्दल थोडी आपण आढावा घेऊयात की लसीकरण कोणते कोणते प्रकारचे आहेत. घटसर्प, लाळी खुरकत, PPR असे बऱ्याच प्रकारचे लसीकरण आहेत मित्रांनो. तर ते लसीकरण कोणकोणत्या महिन्यामध्ये आपण त्यांना द्यायचं आहे व त्याचा प्रमाण किती आहे, की तो डोस किती मिली द्यायचा आहे प्रति शेळीला, कोणकोणत्या महिन्यामध्ये द्यायचं आहे व कोणत्या प्रमाणामध्ये द्यायचं आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. मित्रांनो, जर आपल्याला शेळी पालनाबद्दल जर काही अडचणी असतील, काही शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर मिळणार. तसंच मित्रांनो, जर आपल्याला व्हॉट्सअपद्वारे जर आपल्याला काही शंका विचारायची असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलं आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. व्हॉट्सअपद्वारे सुद्धा तुम्हाला मी जे काही शंका असतील, जे काय तुम्हाला अडचण असतील तर त्याचे तुम्हाला मी उत्तर देणार आहे मित्रांनो. जर आपल्याला शेळी पालनाबद्दल जर अजून काही व्हिडिओ हवे असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हवे आहे, कोणत्या प्रकारची माहिती तुम्हाला पाहिजे आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तसेच समोरील बेल आयकॉन बटन दाबा. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्यावेळी नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटणार आहे व तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.